आज आपण मक्तेदारीच्या बाजाराची वैशिष्ट्ये अभ्यासणार आहोत। यापूर्वी आपण मक्तेदारी ही संकल्पना समजून घेतलेलीच आहे। मक्तेदारी म्हणजे असा बाजार की ज्या ठिकाणी एकच विक्रेता असतो आणि त्याचं बाजारातील पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण असतं आणि त्याच्या वस्तूला बाजारात पर्याय उपलब्ध नसतात। अशा स्वरूपाचा हा जो बाजार आहे त्या बाजाराची वैशिष्ट्ये समजून घेऊयात, म्हणजे ही संकल्पना आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने समजणार। मित्रांनो, पहिलं वैशिष्ट्य पाहूयात। या बाजारामध्ये ग्राहकांची संख्या ही असंख्य असते, म्हणजेच ह्या बाजारामध्ये ग्राहक हे असंख्य असतात। जसं पूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलं होतं, ग्राहक खूप मोठ्या प्रमाणात असतात, असंख्य असतात। अगदी त्याच पद्धतीने ह्या बाजारात देखील ग्राहकांची संख्या असंख्य असते, त्यामुळे एक ग्राहक जो आहे तो बाजारातील मागणीवरती परिणाम करू शकत नाही। म्हणजे एखादा ग्राहक म्हणाला की मी वस्तूची किंमत कमी करा तर मी तुमची वस्तू घेईल, अन्यथा मी दुसऱ्या विक्रेत्याकडे जाईल। तर अशा वेळेस जो विक्रेता आहे तो या ठिकाणी वस्तूची किंमत कमी करत नाही, कारण त्याला माहिती आहे बाजारात त्याच्याशिवाय दुसरा कोणी विक्रेताच नाहीये, त्यामुळे तो स्वतःच्या वस्तूची किंमत कमी करत नाही। त्याचा परिणाम या ठिकाणी ग्राहकाच्या मागणीचा वस्तूच्या किंवा बाजारातील एकूण मागणीवरती कुठलाही परिणाम होत नाही, याचा त्याचा अर्थ आहे। दुसरा वैशिष्ट्य आपण पाहूयात, तर विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये या बाजारात फक्त एकच विक्रेता असतो। जी वस्तू उत्पादन केली जाते त्या वस्तूला पर्यायी फक्त एकटाच उत्पादन करणारा विक्रेता तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळेल। त्याला पर्यायी दुसरा कुठलाही उत्पादक नसतो, एकटाच उत्पादन करत असतो, त्यामुळे त्याचं पुरवठ्यावरती पूर्ण नियंत्रण असतं। तो ठरवेल त्या पद्धतीने ह्या ठिकाणी पुरवठा कंट्रोलमध्ये राहू शकतो। म्हणून या बाजारातलं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, एकच विक्रेता ह्या मार्केटमध्ये असतो आणि त्याचं बाजारातील पुरवठ्यावरती पूर्ण नियंत्रण असतं। त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आपण विचारात घेऊ शकतो, ते म्हणजे पुरवठ्यावरती नियंत्रण। मित्रांनो, हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की एकच विक्रेता होता, एकच उत्पादक होता, त्यामुळे तो जेवढं काही उत्पादन करेल तेवढाच मार्केटमध्ये वस्तूचा पुरवठा होऊ शकतो, कारण जेवढं उत्पादन करतो ते उत्पादन तो मार्केटमध्ये बाजारात विकायला आणतो आणि तेवढंच बाजारामध्ये पुरवठा होतो। जर त्याचं उत्पादन कमी झालं तर त्याचा परिणाम बाजारातील पुरवठ्यावरती देखील पाहायला मिळेल, म्हणजे त्याचं संपूर्ण नियंत्रण पुरवठ्यावरती असलेलं आपल्याला दिसतं। म्हणून हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला ह्या बाजाराचं सांगता येईल। पुरवठ्यावरती नियंत्रण असल्यामुळे ह्या ठिकाणी तो किंमत करता असतो, तो स्वतः वस्तूचं उत्पादन करून मार्केटमध्ये विकायला घेऊन येत असल्यामुळे त्याच्या मनाने त्या पद्धतीने तो वस्तूची किंमत सांगतो। त्यामुळे ह्या मार्केटमधला जो विक्रेता आहे तो स्वतः किंमत ठरवणारा असतो, तो स्वतःच्या मनाने वस्तूची किंमत ठरवू शकतो आणि त्या पद्धतीने वस्तूची मार्केटमध्ये किंमत सांगून किंमत आकारू शकतो, निश्चित करू शकतो। परंतु पूर्ण स्पर्धेत आपण पाहिलं होतं, तिथं असणारा विक्रेता जो होता त्याला किंमत ठरवता येत नव्हती, तो किंमत स्वीकारणारा होता। त्याच्या उलट परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, तो किंमत करता असतो, तो स्वतःची वस्तूची किंमत ह्या मार्केटमध्ये असणारा विक्रेता ठरवू शकतो। हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, इथं किंमत करता आपल्याला विक्रेता पाहायला मिळतोय। त्यानंतर पुढचं आणखी एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की या मार्केटमधला असणारा जो विक्रेता आहे तो महत्तम नफा कमवण्यासाठी मूल्यभेद आपल्याला करताना पाहायला मिळतो। मूल्यभेद करणे म्हणजे काय, तर वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळ्या किमतींना वस्तू विकणे, हे जे तंत्र आहे त्याला मूल्यभेदाचं तंत्र असं म्हटलं जातं। एकच विक्रेता असल्याने तो आपल्या वेगवेगळ्या ग्राहकांकडून वेगवेगळी किंमत आकारून आपला फायदा करून घेत असतो। वेळ असेल, परिस्थिती असेल, ओळख असेल किंवा इतर काही ते कारण असतील की त्याच्यामुळे तो प्रत्येक व्यक्तीकडून वेगळ्या पद्धतीची किंमत आकारतो आणि त्या पद्धतीने वस्तूची किंमत आकारून त्यांच्याकडून वस्तूचे मूल्य घेताना पाहायला मिळतो। हे एक वैशिष्ट्य आहे या बाजाराचं, इथे मूल्यभेद केला जातो। सगळ्यांना एकाच किमतीने वस्तू विकली जात नाही। पूर्ण स्पर्धेत पाहिलं आपण, सगळीकडे एकाच किमतीने वस्तूंची खरेदी विक्री होत होती, इथं मात्र तशी कंडिशन पाहायला मिळत नाही। इथं प्रत्येक ग्राहकाला वेगळी किंमत आकारलेली पाहायला मिळते, वेगळी किमतीने वस्तू खरेदी कराव्या लागतात। म्हणून मूल्यभेद हे एक ह्या बाजाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे। त्यानंतर
या बाजारामध्ये इतर उत्पादन संस्थांना प्रवेश बंदी असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजेच प्रवेश तुम्हाला ह्या मार्केटमध्ये करण्यास बंधन असतात. इतर उत्पादन संस्था हा जो मक्तेदार जी वस्तू बनवतोय ती वस्तू त्याला बनवण्याची परमिशन नसते, त्या पद्धतीच्या वस्तू त्याला तयार करता येत नाही. म्हणून कोणतीही उत्पादन संस्था ह्या विक्रेत्यासारखं उत्पादन करू शकत नाही. इथं बंधन असतात, इथं काही लिमिटेशन असतात. मक्तेदार स्वतःच्या नफ्यासाठी दुसऱ्या उत्पादन संस्थांना मार्केटमध्ये येऊ देत नाही, तशी वस्तू बनवू देत नाही. त्यासाठी तो वेगवेगळ्या तंत्रांचा, यंत्रांचा किंवा टेक्निकचा वापर करतो. उदाहरणार्थ पेटंटचा वापर करेल, पेटंट काढेल आपल्या वस्तूचा, अशी वस्तू दुसरं कोणी करू नये अशा पद्धतीने, किंवा सरकारी कायद्यांचा आधार घेतो. असे बरेचसे त्याला सपोर्टिव्ह गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे तो बाकीच्या उत्पादन संस्थांना बंधन आणू शकतो, त्यांना प्रवेशावरती बंधन केलं जाऊ शकतं. पूर्ण स्पर्धेत आपण पाहिलं तिथं कुठलीही बंधन नव्हतं, कोणी कधी यायचं मार्केटमध्ये प्रवेश करायचं, पण इथं मात्र उत्पादन संस्थांना बंधन असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यानंतर पुढचं वैशिष्ट्य सांगता येईल पर्यायी वस्तूंचा अभाव. या मार्केटमध्ये जी वस्तू उत्पादन केली जात असते, उत्पादक जी वस्तू तयार करत असतो त्या वस्तूला पर्यायी वस्तू उपलब्ध नसतात, म्हणून पर्यायी वस्तूंचा अभाव असणारा हे बाजाराचं स्वरूप आहे. इथं पर्यायी वस्तू आपल्याला पाहायला मिळत नाही, पर्यायी वस्तू या मार्केटमध्ये नसतात, म्हणून पर्यायी वस्तूंचा अभाव असणारा हा बाजाराचा प्रकार आहे. हे देखील ह्या बाजाराचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे की या बाजारामध्ये उद्योग संस्था हाच उद्योग असतो. उद्योग संस्था इज इक्वल टू उद्योग किंवा उद्योग इज इक्वल टू उद्योग संस्था अशी कंडिशन या मार्केटमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, या मार्केटचं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की उद्योग जो आहे किंवा उत्पादन संस्था जी आहे तीच उत्पादन संस्था उद्योग असल्याचं पाहायला मिळते. याचा अर्थ काय, आपण उद्योग हा शब्द बऱ्याच वेळेला वापरलेला आहे, म्हणजे साखर उद्योग, कापड उद्योग, हे जे उद्योग आपण शब्द वापरत होतो यांचा अर्थ काय होता की जे काही साखर उत्पादन कारखाने, वेगवेगळे कारखाने आहेत, साखर उत्पादन करणारे जे कारखाने आहेत त्या सर्व कारखान्यांचा मिळून आपण उद्योग हा शब्द वापरतो. ठीक आहे. कापड उद्योगाच्या बाबतीत पण तसे कापड गिरण्या जेवढे असतील त्या सगळ्या कापड गिरण्यांचा मिळून कापड उद्योग तयार आहे. या कंडिशन मध्ये आणि संस्था कशाला म्हणायचं, मग संस्था हा एक शब्द आलेला आहे, उद्योग संस्था. उद्योग संस्था कशाला म्हणायचं, उद्योग संस्था म्हणजे फक्त पर्टिक्युलर एक त्यामधला उद्योग संस्था, हिला संस्था म्हणता येतं. एक कारखाना म्हणजे संस्था, ही एक वेगळी संस्था आहे, ही एक वेगळी संस्था, या प्रत्येक वेगवेगळ्या संस्था, या सगळ्या संस्थांचा मिळून उद्योग होतो. या मार्केटमध्ये जी काही संस्था असेल तोच पूर्ण उद्योग असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून उद्योग इज इक्वल टू उद्योग संस्था, उद्योग संस्था इज इक्वल टू उद्योग अशी कंडिशन या मार्केटमध्ये असते. कारण वेगवेगळ्या संस्थाच नाही आहे तिथं, फक्त एकच संस्था असल्याने, एकटाच विक्रेता असल्याने हे बाकीचे त्यामध्ये तुम्हाला पाहायलाच मिळत नाहीत, हे घटक नसतात. म्हणून जी संस्था असेल तीच उद्योग बनते आणि हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला ह्या मार्केटमध्ये असल्याचं दिसून येतं. अशा पद्धतीने मित्रांनो मक्तेदारीची आपल्याला काही वैशिष्ट्ये सांगता येतात, ज्यामध्ये असंख्य ग्राहक असतात, एकच विक्रेता असतो, त्याचं पुरवठ्यावरती पूर्ण नियंत्रण महत्त्वाचं, पूर्ण नियंत्रण असतं. किंमत करता असतो तो, किंमत पाहिजे तशी त्याच्या मनाने आकारू शकतो, त्यामुळे तो मूल्यभेदाचं तंत्र आपल्याला वापरताना दिसतो. वेगवेगळ्या ग्राहकांकडून वेगवेगळी किंमत आकारलेली दिसून येते. प्रवेशावरती बंधन असतं, बाकीचे कोणीही या ठिकाणी बाजारात प्रवेश करू शकत नाही. पर्यायी वस्तूंचा अभाव असतो, पर्यायी वस्तू ह्या मार्केटमध्ये तयार होत नाही, येत नसतात, त्यामुळे मक्तेदारी निर्माण होते, टिकून राहते. आणि उद्योग संस्था हाच उद्योग असतो, कारण एकच संस्था असते आणि तीच उत्पादन करत असल्याने तोच उद्योग बनतो. अशा पद्धतीने ह्या मक्तेदारीचे वैशिष्ट्य आहेत. मित्रांनो, अशी वैशिष्ट्यांचा युक्त असलेला बाजार म्हणजेच मक्तेदारी होय. आणि ही मक्तेदारीची वैशिष्ट्ये आणि आधी अभ्यासलेली आपण जी संकल्पना आहे ती संकल्पना विचारात घेतली तर तुमच्या लक्षात येईल की मक्तेदारी नेमकं काय आहे. आणखी आपल्याला या मक्तेदारीच्या संदर्भामध्ये
माहिती अभ्यासायची आहेत, म्हणजे मक्तेदारीचे प्रकार अभ्यासायचे. मक्तेदारी कशा प्रकारची असते आणि कोणत्या प्रकारची असते हे प्रकार देखील आपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये मक्तेदारीच्या प्रकारांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.